तर जय शिवराय भावनो, पुन्हा एकदा सरचे असं स्वागत तुमच्या भावाच्या नवीन आणि खतरनाक व्हिडिओमध्ये। तर भावनो, फायनली तुम्हाला सर्वांना या ठिकाणी नूतन वर्ष 2023 म्हणजेच गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा। तर भावनो, आज फायनली मी तुमच्यासाठी गुढीपाडव्यानिमित्त एकदम खतरनाकशी बॅनर डिझाईन घेऊन आलेलो आहे। तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पुढे एकदम फोटोशॉप सारखी डिझाईन झालेली भावनो। आणि भावनो, ही डिझाईन आज आपण या ठिकाणी पिक्सेलमध्ये क्रिएट करणार आहोत भावनो, आणि एकदम सोप्या स्टेपमध्ये आपण या ठिकाणी ही डिझाईन क्रिएट करणार आहोत। आणि भावनो, ते तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये पुढे कळूनच जाईल। आणि भावनो, या डिझाईनसाठी लागणारी PLB फाईल आहे भावनो, आणि या ठिकाणी मटेरियल आहे भावनो, तर ते तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रोव्हाइड केलेले आहे। आणि त्यासाठी आज तुम्हाला कोणताही पासवर्ड लागणार नाही भावनो, एकदम फ्री अशी PLB फाईल आणि मटेरियल तुम्हाला या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेले भावनो। त्यामुळे एकदम टेन्शन घ्यायचा काहीच विषय नाही भावनो, एकदम फ्री अशी PLB फाईल आणि मटेरियलसुद्धा आहे। तर भावनो, अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर भावनो, प्लीज या ठिकाणी आग्रहाची विनंती की तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी नेहमी अपलोड करत असतो। आणि भावनो, एकदम क्रिएटिव्ह टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटत असतात। तर अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून टाका, आणि बेल नोटिफिकेशन या ठिकाणी ऑन करायला विसरू नका। आणि भावनो, लवकरच आपल्या या ठिकाणी फोटोशॉप डिझाईनचा जो 10 दिवसाचा मास्टर क्लास आहे तो या ठिकाणी चालू होतो भावनो। 20 मार्चपासून आपला क्लास चालू होतो भावनो। तर लिमिटेड ॲडमिशन अशी आपल्याकडे राहिलेली आहेत भावनो। तर कोणी जर इच्छुक असेल तर भावनो, नक्की मला संपर्क करा। आपला संपर्क क्रमांक 7009772204 आहे। आणि भावनो, त्या संदर्भातला जो डिटेल इन्फॉर्मेशनसाठीचा व्हिडिओ भावनो, तो या ठिकाणी मी या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा अपलोड केलेलं आहे भावनो। तिथून सुद्धा तुम्ही मला या ठिकाणी इझिली कॉन्टॅक्ट करू शकता। मग चला तर भावनो, सुरुवात करूया आजच्या शिका नवीन आणि खतरनाक व्हिडिओला। आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच। पुन्हा भेटू अशाच एका नवीन टॉपिक सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।